नमस्ते. आता मी पाणी भरते. 10 वाजता बरोबर इथे पाणी येतो. 10ला येतो ना? 10 10:30 10 असं. 10:30 पाणी येतो. हे असे खाली बाटले भरले, कळशी भरली, तिथे अंडा टाकी, 3 अंडे भरले, एक कळशी आणि थोडेसे बाटल्या भरले. आणि पाणी सगळं वरती चढवायला लागतं पाणी बघा टाकीमध्ये. पाईप असं बाहेरून घेतलंय, आता कुठून घेतलंय ते मम्मी तुम्हाला सर्व दाखवेल. हा. हे सर्व पियाचं पाणी ना मम्मी? हे प्यायचं पाणी, बाटल्या, टाकी, अंडे भरले प्यायचं. आणि वरती टाकीतलं पण पिला तर चालतं, पण ते खूप राहतो ना शिल्लक, म्हणून टाकीतलं पित नाही. घरातलं सगळं पाणी भरून झालंय. आता वरती टाकीत चढवायचंय पाणी. बघा हा पाईप आम्ही असं सोडलेला आहे. हे बघा हा आमच्या नळाचा म्हणजे एक नळ आहे, इकडून इकडून सर्व पाणी येतो. आता हा व्हाईट पाईप पाण्याला गेला, आता आम्ही काढतो. हा बघा हा पाईप मी काढलेला आहे. आता हा ड्रम भरेल. आता ड्रम भरल्यावर मम्मी सांगेल तुम्हाला. असं पाणी भरून झालं की आम्ही पाईप आतमध्ये घेतो, बरोबर ना मम्मी? हां ठेव तिकडेच. आता ड्रम किती भरलाय? आता हा ड्रमात पाणी सोडलेलं आहे आम्ही, आणि त्याच्यानंतर आम्ही हा पंप लावलेला आहे. आता ड्रम भरला ना की आम्ही पंपाने वरच्या टाकीमध्ये पाणी सोडतो. बरोबर, कारण इकडे एवढ्या गावात एवढा प्रेशर नाही की तो आपल्या हाईटपर्यंत पोहोचेल. हा, म्हणून ड्रम भरून घेतो पहिला. हां, म्हणून आम्ही डायरेक्ट पंप ह्याला नाही लावलाय, नळाला नाही लावलाय. ह्याच्यात पाणी घेतो आम्ही. म्हणजे पाणी सर्वांना आलं पाहिजे ना. हां, ह्याच्यात पाणी घेतो आणि हा ड्रम भरल्यावर मग पंप वरती पाणी सोडतो. वरती जातो. हे काय खड्डा ना? हा जे खड्डा पडला हे बाथरूमचं पाणी येतंय. सर्व बेसिंगमधला आणि बाथरूमचं खाली. आता इकडे फ्युचर सांग काय करणार आहे? इकडे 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 म्हणजे आता आम्ही माडाची झाडं लावणार आहे. असेच होल करणार आहे ना आपण, खड्डे करणार आहे ना? असे खड्डे पडायचे, आणि इकडे सर्व झाडं लावणार आहे. झाडं लावणार आहे. आम्ही जास्त करून माडाची झाडं लावणार आहे. आणि इकडे पण लावूया का मग? इकडे ते पण लावायचीच आहे. इकडे पण लावूया हो, है ना? पुढे पण लावायची. पुढे कार पार्किंग किंवा गाडी पार्किंगसाठी पुढे जागा आहे. थोडीशी पुढे जागा ठेवायची आणि बाकी झाडं लावून टाकायची. आता त्यांना वरती पाणी दाखव, चढला की नाही किती ते. हा, हे आंबे रायवल आंबे आहे, जे आपण चुकून खातो ना. आमच्या नेबरचेच आहे बघा, झाड माड सर्व आहे. आणि इकडेच आलेत बघा. किती रत्नागिरीमध्ये हेच असतं ना मी, एकदम जवळ जवळ सर्व झाडात आंबे बिंबे असतात ना. हा, हे वाटतं काय हापूस आंबे आहेत. हापूस नाही, रायवल आंबे आहेत. एक चांगली गोष्ट आहे की हे डायरेक्ट पिकतील तर डायरेक्ट खायला नाही, डायरेक्ट आपल्या इथे पडणार, इकडे पडणार. आपण उचलणार. हा, हे सर्व मॉर्निंग रुटीन ना मम्मी इकडची ही. हा, आता इकडे पाणी बाहेरच ठेवलं ग्लास. इकडे आम्ही गेट पण बनवणार आहे, आणि त्या गेटवरती मम्मीचं नाव देणार आहे. थोडा थोडा पाणी जातो. हां, तुळशी जरा मोठी करायची आम्हाला. तुळस मोठी लावायची, बनवायची. बनवायची मोठी, टेम्पररी अशी लावली आहे ही. इकडे गेट, वरती टाकीत भरला असेल पाणी मम्मी. आता मी बघा वरती आलो आहे टेरेसवर, आणि हे बघा काय सुकत ठेवलेत, काजू. आणि आपली पाण्याच्या टाकीत बघूया किती पाणी आहे. आहे पाणी आलं आहे, म्हणजे अजून एक ड्रम चढेल. बघा अजून पाणी एवढंच भरलं आहे. मोस्टली दोन ड्रमच भरतात, कारण एकच पाणी असतो ना. इथे बरोबर 15 मिनटं झालेत मम्मी, ड्रम भरला असेल. तू का पिते? पेज पिते. पेज गावठी तांदळाची. इथे आले तरी मी पेज पितेच. तर आता आपण ड्रम दाखवतो तुम्हाला. त्यावेळी कसं कमी भरला होता ना. हे सर्व मम्मीचे आता मॉर्निंग रुटीन, बरोबर मम्मी? हो. जा बसून पिझ्झा. हे बघा इथे ड्रम भरला आहे बघा, वरतीपर्यंत भरला आहे. आता आपण पंप चालू करायचा. पंप ह्या रूमला मी कनेक्शन घेतलं आहे. बघा तुम्हाला ट्रेनचा आवाज आला. ट्रेन आमच्याकडून किती जवळ आहे बघा. इकडनं गेलं की सरळ 10 मिनटं वॉकिंगने ट्रेन आहे तिकडे त्या साईडला. आता हा पंप चालू केला आहे. आता हा वरती पाणी जाईल. तुम्हाला वरचं पाणी पण दाखवलं ना. चला परत बघूया मम्मी काय करते. इथे मम्मीचं वाटतं पेज पिऊन झालेली आहे मम्मी. आणि ह्याचा व्हिडिओ टाकायचा आहे मम्मी, माहिती आहे ना.
कसला? मंदिराला कलर केलेला. हा हा, आमचा देवारा बघा कसा एकदम दिसतोय. असा देवारा नव्हता आपला. आणि कलर कोणी केलाय ते पण तुम्हाला माहिती पडेल. चला तो व्हिडिओ टाकूया. पण तो व्हिडिओ राहिलाय आमचा टाकायचा. गडबडीमध्ये तो साईडला झालाय. तो अपलोडच नाही झाला. हा. मला वाटलं तो गेला का, म्हणजे तो मध्येच कुठेतरी राहिला. मध्येच कुठेतरी अडकलाय. आता तेव्हा तू- तुम्हाला माहिती पडेल की कोणी मंदिर आणलं आणि कोणी मंदिराला कलर उलट तो व्हिडिओ तर व्हायरल होणार होता. घराची सजावट कोणी केली ती पण तुम्हाला माहिती पडेल. बघा तुम्ही आता. आता हे काय करतेस? सांडगे सुकले आहेत ना, हम्म. ते 4-5 जणांना देऊन टाकते. याचे टोटल 5 भाग करतेस ना मी? हा 5 भाग करते, 5 जणांना द्यायचे. आता इकडे सध्या 3 भाग होतात आहेत. आणि हे आपण कोणत्या व्हिडिओमध्ये सुकवलेले मम्मी? पूजेच्या नाही, टेरेसच्या टेरेसच्या. टेरेसला गेलो ना आपण सुकवायला. हा. तुमच्या घरी एक पाठवायचं का विचार मम्मी कमेंटमध्ये व्हिडिओ. कोणाला पाहिजे सांगा. एक पिशवी देते पाठवून. फ्री आहे, फ्री. फ्री आहे. हे आता सर्वच देऊन टाकते. का माहितीये आपल्याला, तुला आवडतात ना, मग तुला मुंबईला गेल्यावर मी करेन. मग तेव्हा मी रेसिपी पण बनवेन ना त्याची. चालेल. कशी बनवायची ते दाखवेन. आता तुम्हाला सांगतो बघा, हे आमच्या म्हणजे ह्याच्यातली सर्व सेम आहेत. एक आमच्या बाजूवाल्यांना बरोबर, हो. एक आत्याला, दुसरी पण आत्याला, म्हणजे 2 आत्या त्यांना. आणि 2 मावशी आहे ना. एक मावशीच्या घरी आणि एक मामाच्या घरी. हा. बरोबर ना? हो बघा 5 भरली बरोबर. इक्वल. तर ही पिशवी आमच्या चिंटूला धर. हे बघा, जरासा हाक मारली ना, 1 2 2 डॉग आलेले आहेत. आता बघा घरी काय काय सुकायला टाकलंय बघा. इथे काजू आणि नारळ. आणि इकडेच आम्ही सकाळ सकाळी सनबाथ पण घेतो पाठीवरती. आता बघा मम्मी काय करते किचनमध्ये. किचनमध्ये नाही आहे मग कुठे. मम्मीचं कपडे घडी करायचं काम. काय झालं? तू झोपतोयस काय? नाही, कपडे घडी मारून ठेवते सुकलेले. आता इथे कपाट वगैरे नाही आहेत ना, हे कपाट बनवलेले छोटी त्यात ठेवते. ह्याला आपल्याला लावायचे आहेत ना कपाट. हा इथे कपाट झडपं लावायची, बनवायचं आहे इथे. भरपूर 3-4 कपाट अशी बनवलेली आहेत. बनवायची, अजून आणलंय आम्ही, बनवायचं आहे. बनवायची आहेत. सर ते डॉकला पेच घातली. हां आलेत का ते खायला? हां. इथे आपल्याकडे लाईट पण जाते ना कधी कधी. कधी कधी लाईट पण जाते. आणि हे पण असंच टेम्पररी ठेवलंय सर्व. हा इथे पण कपाट बनवायची आहेत. लावायचे आहेत मग. हा. आणि हे ते म्हणतील की देवारा खाली ठेवलाय. हा तो पण वरती लावायचा आहे. लावायचं ते ड्रिलवाले आम्ही बघणार आहे. भटजी काकांनी इथे लावायला सांगितले असा. हां त्यांना विचारून पहिला त्यांच्या आधी असं लावत होतो, पण मग म्हटलं ते भटजी काका तिकडे सांगतात ना, तिकडे लावायचं असतं ना, म्हणून आम्ही आता इथे पाटावर ठेवलेला आहे. आणि हा पण कपाट जरा वरती येणार ना. हा पण कपाट इकडे दिवाळावर येणार आहे. याच्या खाली ते होल मारलेले आहेत बघा. होल मारलेले आहे. तिकडे ते वरती किल्ले आणायचे आहेत. हे पण जरासं वरती आहे. आणि वरती इकडे लावण्यासारखंच नाही आहे. हे खरा किचनच्या वर लावायचं असतो, पण ते किचनच्या वरती जागाच नाही लावायला. सर्व असे शेल्फ्स आहेत ना. हा खाली आहेत, खूप काय ठेवू शकतो आपण. हा हे वरती आपण. आणि असं हेल्दी खात राहतं बघा. किलो ज्यूसचं बॉटल तुम्हाला दिसत असेल. मग मम्मीसाठी हे बघा च्यवनप्रकाश. कुठे पण गेलं तरी आपली खायची काळजी घ्यायची मम्मी, बरोबर ना. सरबत ते काय हेल्दी नाही आहे. नाही, पण असं कोण आलं गेलं तर पटकन बनवता येतं ना. चहा नाही पिले तर पटकन ज्यूस बनवून देऊ शकतो. बरोबर. सर उडते मी ते. झालं झाडू. तिकडनं काकी मारतात, ते बाजूवाले काकी आहेत ना, ते मारतात. इकडनं मी मारून घेतलं. काव्या, काव्या एक पोएम बोलून दाखव. पोएम बोलून दाखव. कविता बोलून दाखव. मग गाणं बोलून दाखव. एक गाणं बोलून दाखव. ती छान छान गाणी
शिकवलेली होती त्या कोरोनामुळे एक गाणं राहिलं नाही. आता कोरोनाचाच गाणं बोल. हा. सुपड्या हवाय का की डे लाईट मध्ये किती छान वाटतं ना मम्मीकडे. आणि मम्मी तर गोरी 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 वाटते पूर्ण. काळी झाली आता मी. कावी आली बघ. काव्य आली. कावी आली आली. इथं हा आमचं देवा दर कापेन साडे नको सा एवढा लावून सांगणार केवढी नाकू काय नाव आहे याचं? छोटू बारका छोटू ही दोरी का हा हे बघ दोरी पुरत नाही एवढी मोठी दोरी पुरत नाही